हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग. अध्याय सुरू करण्यापूर्वी हरे कृष्णा. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला 15वा अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामानिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत आणि हा आनंद उपभोगतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ज्यांच्यामुळे केवळ आणि केवळ आपल्याला ही ऑनलाईन भगवद्गीता शिकायचा जो आनंद मिळतो आहे आणि कुठल्याही अडथळ्याशिवाय आपल्याला आपण आज 15वा अध्यायापर्यंत पोहोचलेलो आहोत. अशा सर्व कृष्ण सेवकांना आपण वंदन करूया आणि पुढे जाऊया. माझा आवाज नाही येते का? मला इथे चॅट बॉक्स मध्ये मेसेज आला. हरे कृष्ण. आवाज क्लिअर आहे ना? क्लिअर आहे, येतोय क्लिअर. ओके ओके. हा माताजी, एकदा तुम्ही तुमचं कनेक्शन चेक करा. हरे कृष्ण माताजी. माझ्या इथे पण थोडा नेट प्रॉब्लेम होतोय. आवाज येतोय का? हो येतोय. हा ओके. माझ्या इथे पण थोडा प्रॉब्लेम आहे. नाही आला तर सांगा माताजी. हो नक्की चालेल. कृष्ण. हरे कृष्ण. रोजचा माझा प्रश्न आहेच, आपण काल काय शिकलो त्याआधी आपण भगवद्गीतेच्या आपण कुठल्या टप्प्यावर आहोत किंवा त्याचं नाव मला कोणी सांगू शकेल का? हरे कृष्ण. आज मला कोणीतरी वेगळ्यांकडनं उत्तर हवी आहेत. नवीन लोकांना संधी देऊ आपण. हरे कृष्ण. कोण सांगणार? हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्णा माताजी बोला. आपण तिसऱ्या टप्प्यात आहोत, ज्ञानयोग. खूप छान माताजी. आपण भगवद्गीतेच्या तिसऱ्या टप्प्यात आहोत, ज्ञानयोग. आता मला सांगा, आपण कालच्या अध्यायात काय शिकलो? कालचा कुठला अध्याय होता? कालचा गुणत्रय विभाग योग. आपण गुण शिकलो, सात्विक गुण, तमगुण, रजगुण. खूप छान माताजी. हरे कृष्णा. तर आपण हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा, भगवद्गीतेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये आहोत, गुणत्रय विभाग योग. भगवंतांनी बघा कसं ज्ञानयोग, ज्ञान हे कुठलं तर विज्ञानामागचं ज्ञान. परवाच आपल्याला भगवंतांनी म्हणजे 13व्या अध्यायात आपण शिकलो क्षेत्रज्ञ विभाग योग. म्हणजे क्षेत्र काय आहे, शरीर काय आहे, क्षेत्रज्ञ कोण आहे. आपलं शरीर जे आहे हे एक क्षेत्र आहे. आपल्या आत्म्याला कार्य करण्यासाठी, कर्म करण्यासाठी मिळालेलं एक साधन आहे. मग ते साधन किंवा ते शरीर जे आहे किंवा ते शरीररूपी यंत्र जे आहे ते 24 घटकांनी बनलेलं आहे. मग त्या 24 घटकांमधला एक घटक, महत्वपूर्ण घटक, की ज्याच्या परिणामांमुळे आपण ह्या चक्रामध्ये अडकत आहोत, असे हे अव्यक्त म्हणजे 3 गुण, त्रिगुण. तर त्याच्यावर आजकालचा आपला अध्याय होता. मग आपला आत्मा जो आहे, जो शुद्ध आत्मा आहे किंवा मुक्त आत्मा आहे, तो प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे तो बद्ध आत्मा होतो. आणि बद्ध आत्मा कशामुळे होतो? कारण तो ह्या 3 गुणांच्या संपर्कात येतो. त्यामुळे त्या 3 गुणांचा प्रभाव त्या आपल्या आत्म्यावर असतो. आणि मग आपल्याकडनं जी काही कर्म केली जातात, कृती केली जाते, ज्या काही क्रिया, प्रतिक्रिया ज्या आपल्या रोजच्या जीवनातल्या ज्या आहेत, तर हे सगळं याला एक गोष्ट इन्फ्लुएन्शियल असते आपण म्हणू शकतो, किंवा एक गोष्ट कारणीभूत असते, आणि ती म्हणजे हे 3 गुण. आणि मग त्या 3 गुणांवर आपण ज्या प्रभावामध्ये किंवा कुठल्या गुणाचा कधी प्रभाव, कुठल्या गुणाचा कधी प्रभाव कमी जास्त असतो, त्या पद्धतीने आपली वर्तणूक असते. आणि मग त्याच्यानंतर त्याच गुणामध्ये आपला जर मृत्यू झाला तर मग काय होतं? तर तेही काल आपण पाहिलं. आणि मग हे 3 गुण आपण नियंत्रणाखाली आणू शकतो का? तर तेही लगेच भगवंत सांगतायत, की हो, आपण ते आपल्या नियंत्रणामध्ये ते 3 गुण आणू शकतो. आणि असे जे असतात ते गुणातीत असतात, असं त्यांना भगवंतांनी शब्द वापरलेला आहे, गुणातीत. तर ते गुणातीत होणं म्हणजे काय, किंवा ते 3 गुणांवर कसं नियंत्रण आणू शकतो, किंवा अशा ज्या लोकांची लक्षणं काय आहेत, ते कसे असतात, तर हे पण कालच्या भगवंतांनी आपल्याला अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. आज आपण लगेच पुढे जाणार आहोत. आपला आजचा अध्याय आहे पुरुषोत्तम विभाग योग. 2 दिवस जरा भगवंतांनी आपल्याबद्दल सांगितलं, आपल्या शरीराबद्दल सांगितलं, आपल्या हा शरीर कशापासून बनलेलं आहे त्या घटकांबद्दल सांगितलं. आज आजचा आपला पुरुषोत्तम विभाग आहे. उत्तम असा पुरुष म्हणजे पुरुषोत्तम आपण कोणाला म्हणतो? मग ज्या भगवंतांना म्हणतो, ज्या परमात्म्याला म्हणतो, मग ते नेमकं त्यांचं स्वरूप काय आहे, ते काय काय करतात, तर हे आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. तर आपल्या आजच्या अध्यायामध्ये काय बघायचं आहे? भौतिक जगापासून अलिप्त होणे, स्थलांतर, मग कृष्ण देखभाल करता, उत्पत्ती स्थिती लय, पालन पोषण करणारा भगवान श्रीकृष्ण. म्हणजे पालन पोषण करतो म्हणजे नेमकं काय करतो, ते आजच्या अध्यायात आपल्याला प्रामुख्याने जाणून घ्यायचं आहे. आणि पुन्हा तेच संबंध, अभ्युदय, प्रयोजन, वेदांत सूत्रांचा सारांश पुन्हा एकदा नव्याने आजच्या अध्यायामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आपला पहिला श्लोक असा आहे. प्रभूजी आहेत का? वृषाली माताजी कोण प्रभूजी वाचतायत तुम्ही? वाचू? हो, वाचा. श्री भगवान म्हणाले, असा एक माताजी आधी श्लोक वाचायचा आहे. मी श्लोक वाचतो मी. हा, वाचा. श्री भगवानुवाच ऊर्ध्वमूलमदशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्णा माताजी. हा, नाही, माताजी त्या वाचता आहेत ना, त्यांना वाचू दे. ठीक. हरे कृष्णा माताजी, वाचा. वाचते. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे
शाखा खाली आहेत आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे भगवंत म्हणत आहेत की भगवंतांनी एक आपलं हे जे भौतिक जग आहे त्याला एका वटवृक्षाची उपमा दिलेली आहे. आणि मग त्या वटवृक्ष कसं आहे, तर झाड कसं असतं की खाली मुळं असतात, मग खोड येतं, मग पानं, फुलं, फळं असं झाड असतं की नाही. म्हणजे जनरली आपण अशीच झाडं पाहिली आहेत की नाही. मग आता हा जो वटवृक्ष आहे भगवंतांचा, तो कसा आहे की आपल्या ह्या कल्पवृक्षाला वटवृक्ष असं अशी ही भौतिक जगाला उपमा दिलेली आहे. मग तो कसा आहे, ऊर्ध्व मूलम अधशाखम. ऊर्ध्व मूल म्हणजे वरती मूळ आहे. मग मूळ वर आहे म्हणजे काय, हे सांगण्यामागचं कारण काय आहे की ब्रह्मलोक. आपल्याला माहिती आहे की गर्भोदक्षा या विष्णूंच्या नाभीतून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली आहे. मग ब्रह्मलोक आहे कुठे, वर बसलेले आहेत. आणि त्यांच्यापासून संपूर्ण सृष्टीची निर्मिती झालेली आहे किंवा त्यांच्यावर ती जबाबदारी होती म्हणून ती त्यांनी संपूर्ण प्रत्येक जीवसृष्टी जी आहे किंवा कालच आपण पाहिलं ज्या 84 लक्ष योनी आहेत की हे सगळं जे आहे की याच्या निर्माण करण्यामागे याच्या विस्तारामध्ये प्रामुख्याने विस्तारामध्ये ब्रह्मदेवाचा फार मोठा वाटा आहे किंवा त्यांच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. म्हणून ते मूळ आहे आणि तो झाड जे आहे ते असं असं खाली वाढत गेलेलं आहे आणि म्हणून ब्रह्मलोक वर आहे. आपण पाहिलेलं आहे आपला गोलोका चार्ट. आणि म्हणून ह्या वटवृक्षाला भगवंत काय म्हणत आहेत, ऊर्ध्व मूलम म्हणजे त्याचं मूळ वर आहे, अधशाखम आणि शाखा खाली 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 पसरत गेलेल्या आहेत. आणि मग हे झाड कसं आहे की हे झाड जणू आपल्या आता आपण एखादा वृक्ष मग वडाचं झाड असेल किंवा कुठलाही झाड तळ्याकाठीच आपण गेलो किंवा नदीकाठी गेलो तर त्या झाडाचं प्रतिबिंब आपल्याला कसं दिसतं की त्या पाण्यामध्ये बरोबर ते पानं खाली दिसतात आणि मूळ दिसतं की नाही, खोड वर दिसतं. तशाच पद्धतीने हे आपलं हे जे भौतिक जग आहे किंवा भौतिक सृष्टी जी आहे, भौतिक प्रकृती जी आहे ती आध्यात्मिक जगाचं जणू प्रतिबिंब आहे. तर भौतिक जग इतकं सुंदर असेल तर आपण विचार करू शकतो की आध्यात्मिक जग किती सुंदर असेल, किती म्हणजे आपल्या त्याहून किती हे नुसतं प्रतिबिंब एवढं लोभसपणा आहे, एवढं सुंदर आहे की तर ते आध्यात्मिक जग किती छान असेल. आणि मग पुन्हा आपण पहिल्या याच्यावर येऊया की मग हे जे ह्या वटवृक्षाला वटवृक्ष म्हटलेलं आहे, मग वटवृक्षाला पानंही असतात हो की नाही. मग हे पानं काय आहेत, तर पानं ही जणू वेद आहेत, वेदांमधलं ज्ञान आहे किंवा वैदिक मंत्र आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि मग त्यामुळे काय होतंय, त्याला लागलेली जी फळं जी आहेत, ज्या ज्ञानानुसार जो आपण आपलं जीवनशैली व्यतीत करतो म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष म्हणजे ह्या गोष्टींच्या आधारे आपण मोक्षापर्यंत जायचं. म्हणजे आपला जो जे काही कर्म असेल, मग ब्राह्मण कर्म, शूद्र कर्म, क्षत्रिय कर्म, वैश्य कर्म, जे काही आपल्या गुणांनुसार जे काही कर्म आहे ते कर्म करत करत किंवा आपण 12व्या अध्यायात शिकलो आहे की आपण एक तर डायरेक्ट भक्ती मार्ग करू शकतो म्हणजे भगवंताचं नाम घेऊन भक्ती मार्गामध्ये संलग्न होऊ शकतो किंवा आपण हळूहळू पायऱ्या चढत चढत टप्पे चढत चढत आपण भगवंतापर्यंत पोहोचू शकतो, अप्रत्यक्ष मार्ग जो पाहिला होता. तसंच इथं आहे की तुम्ही ह्या झाडामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही जी फळं आहेत ती चाखत चाखत तुम्ही ह्या झाडाच्या वरच्या फांदीपर्यंत पोहोचू शकतात. मग आता ही वरची फांदी आणि खालची फांदी जर आपण पाहिलं तर जी वरची फांदी जी आहे तिथं जर तुम्हाला दिसत असेल तर जसं आपण आपल्या ब्रह्मांड जे आहे ते डोळ्यासमोर आणलं तर वरचे जे अपर प्लॅनेट्स जे आहेत तिथं ब्रह्मलोक आहे, त्याच्यानंतर महरलोक, तपोलोक म्हणजे जे उच्च ग्रह जे आहेत किंवा उच्चतम असे जे आहेत की ज्यांचा आपण उद्धार झाल्यानंतर मृत्यू लोकापासून आपण वर जातो तर त्या उच्चतम ग्रहांवर आपला प्रवेश होतो किंवा वरच्या फांदीवर आपण जातो. त्याच्यानंतर जर तुम्ही मग तुम्ही स्वतःचे किती कुठले कर्म करता आहात, किती चांगले कर्म करता आहात, सत्कर्म करता आहात, तर त्यानुसार तुमचं तुम्ही कुठल्या फांदीवर राहायचं. जर वरच्या फांदीवर जायचं असेल तर तेवढंच तुमच्या सत्कर्मामध्ये
तुमच्या पुण्यकर्मामध्ये तेवढी वाढ झालेली असेल आणि म्हणून तुम्ही वरच्या फांदीवर जाता. ते जर तुम्ही खालच्या फांदीवर गेलात म्हणजे तुमचं कुठेतरी अधःपतन होतंय. म्हणजे तुमचे कर्म तसे आहेत. तुमचं कृती तशी आहे, कार्य तसं आहे आणि म्हणून तुमचं अधःपतन होत आहे आणि म्हणून तुम्ही खालच्या फांदीवर जात आहात. म्हणजे एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवर असंच फक्त म्हणजे ह्या झाडामध्येच आपण जसं आपण जन्म-मृत्यूच्या विळख्यात अडकलो आहोत, तसं जर ह्या ब्रह्मांडाला, ह्या भौतिक सृष्टीला जर वटवृक्षाची उपमा द्यायची झाली किंवा उपमा दिलेली आहे, तर आपण ह्या वटवृक्षाच्या झाडाच्या फांदीवरून नुसतं एवढं माकड कसं एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवर उड्या मारतो, तसा आपला आत्मा जो आहे, तो एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर तुमचं कर्म चांगलं असेल, वरच्या फांदीवर. तुमचं जर तुम्ही कर्म जास्त केली असतील किंवा तुमचं त्याचं अधःपतन होणार असेल, तर खालच्या फांदीवर. अशा आपण फक्त उड्याच मारत राहतो. मग हे जे झाड जे आहे, तर याचं पोषण कशामुळे होतं आहे, तर ते आपण बघूया. अ, हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षांची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता जनरली आपण झाड लावलं किंवा इव्हन कुंडीत जरी एखादं रोपटं लावलं, तर आपण पाणी टाकतो, मुळाशी पाणी टाकतो आणि मग ते झाड छान बहरतं की नाही. तर हे जे भौतिक प्रकृतीचा हा जो कल्पवृक्ष आहे, हा जो वटवृक्ष आहे, याची पोषण मूल्य आहेत आपले 3 गुण. जर काल आपण शिकलो की नाही सत्वगुण, रजोगुण, तमोगुण. तर ह्या 3 गुणांनी ह्या झाडाचं पोषण होत असतं आणि त्याच्या ढाळ्या सुद्धा त्यामुळे तशा सर्वत्र पसरलेल्या जसा वटवृक्ष पसरलेला असतो की नाही, तशा पद्धतीने तो संपूर्ण सर्वत्र पसरलेला आहे. आणि याच्या ज्या डहाळ्या आहेत ते म्हणजे इंद्रिय विषय. म्हणजे ती प्रलोभनं आहेत. हे प्रलोभन, ही आसक्ती, हा मोह, तर हे सगळे त्या इंद्रिय विषय आहेत त्याच्या ढाळ्या म्हणजे. आणि वडाला पारंब्या लागतात की नाही, त्यामुळे ते असं खोलवर रुतत जाऊन इतकं ते मग इतकं रुतत जातं, की इथे आता सांगितलेलं आहे मानव समाज म्हणजे आपली जो मानव समाज आहे, की त्याच्या कर्माशी बांधलं गेलेलं आहे. म्हणजे जसं आपण मगाशी पाहिलं, की जसं तुमचं कर्म, तसं तुम्ही ह्या फांदीवरून त्या फांदीवर, त्या फांदीवरून त्या फांदीवर आपण तो माकड कसा उड्या मारतो, तसं आपण एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारतो आहे. आणि मग पुढे मग हे एखादा जो भक्त असतो किंवा एखादा जे सामान्य माणसं असतात, त्यांच्यासाठी काय आहे, की हे झाड जे आहे, हे हे एका प्रतिबिंबासारखं आहे आणि मग तुम्हाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष ह्या ह्या वेदांमध्ये सांगितलेल्या ह्या ज्या धर्माचरण आहे, त्यानुसार किंवा टप्प्याटप्प्याने, पायरी-पायरीने तुम्हाला एक-एक करत तुम्हाला मोक्ष मार्गापर्यंत जायचं आहे किंवा तुम्हाला भगवंतापर्यंत, भगवत धामापर्यंत पोहोचायचं आहे. पण जो भक्त आहे, तर त्याच्यासाठी काय सांगितलेलं आहे किंवा ज्याला भक्त होण्याची इच्छा असेल किंवा तर तो डायरेक्ट मार्ग काय आहे, ते पण इथे सांगितलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शास्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे काय सांगताहेत, की ज्याला ह्या वृक्षावर नाही राहायचं आहे. मग तो वृक्ष पण त्या वृक्षातनं जर बाहेर पडायचं असेल, तर कारण जसं विराट स्वरूप आहे, की ज्याचा आदी अंत मध्य माहीत नाही. तसं ह्या वृक्षामध्ये आपण एकदा अडकलो, या वृक्षावर चढलो, अ, तर त्या वृक्षाचा आपल्याला आदी अंत जाणू शकत नाही. वटवृक्षाच्या त्या लागलेल्या असतात की नाही लाईनीने आणि त्या पारंब्या कशा खाली हे करून परत दुसरं झाड उगवतं, परत समजत नाही. तसं हे संपूर्ण भौतिक प्रकृती जी आहे,
ही अशी इतकी पसरलेली आहे, सर्वत्र पसरलेली आहे. याच्यातनं बाहेर पडायचा मार्ग जो आहे, तो पटकन सामान्य माणसाला समजत नाही, सुचत नाही. पण जो भक्ती मार्गाला आहे किंवा भक्ती मार्ग जर तो लागला, निश्चयाने लागला, तर त्याच्यासाठी एक सुकर मार्ग आहे किंवा डायरेक्ट मार्ग आहे. तर ते भगवंत सांगतात, की त्याने हा वृक्षच छेदून टाकायचा. त्याला कापून टाकायचा आणि त्याच्यातनं बाहेर पडायचं. मग त्या शस्त्राद्वारे. मग ते वृक्ष जर कापायचं असेल, तर आपण कसं कोयता वगैरे घेतो की नाही? मग आपल्याला भक्तासाठी किंवा जो दृढ निश्चयी आहे त्याच्यासाठी काय आहे? शस्त्र जे आहे ते अनासक्ती. तुम्ही प्रलोभनांना ची जी आसक्ती सोडा, तुम्ही त्यांचा त्याग करा. फक्त अनासक्त व्हा आणि भगवंताची आसक्ती धरा. तर हेच मोठं शस्त्र आहे, की ह्या झाडाला ते छेदू शकतं. आणि मग ह्या झाडातनं बाहेर पडल्यावर मग काय? पुढे काय? झाडातनं बाहेर पडल्यावर मग त्याच्यासाठी भगवंत पुढे जाऊन सांगताहेत, की तुम्ही जेव्हा ह्या झाडातनं बाहेर पडता, तुम्ही जेव्हा अनासक्ती रूपी शस्त्राने ते झाड छेदून काढता, कापून टाकतात आणि त्याच्यातून बाहेर पडता, तेव्हा तुम्हाला अशा ठिकाणी यायचं आहे, की जिकडनं परत तुम्हाला कुठेही काहीही जायची गरज नाही, जिथे शाश्वत असा आनंद आहे, सच्चिद आनंद तिथे आहे. मग हे शोधण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? त्या भगवंताला, त्या परमपुरुषाला शरण गेलं पाहिजे. आणि जिथे तुम्ही शरण गेलात आणि तर निश्चितच जेव्हा तुम्ही हे वृक्ष छेदून टाकता आहात, तेव्हा तुम्हाला त्या मोक्षधामाची, त्या वैकुंठ धामाची प्राप्ती होणार आहे किंवा त्याच्या आशीर्वादाने, त्याच्या कृपा प्रसादाने आपल्याला त्या मोक्षधामापर्यंत जाता येणार आहे, जेव्हा आपण त्याला पूर्णपणे शरण जाऊ. तर भक्तासाठी हा एक डायरेक्ट मार्ग आहे किंवा सुकर असा मार्ग आहे, असं आपण म्हणू शकतो. मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. वृषणी माताजी नाही आहेत. अच्छा, हा मी वाचू का? मी वाचत वाचू आहे. का मॅडम? हा हा श्लोक वाचताय का? हा श्लोक. हो, वाचा वाचा. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. माताजी, श्लोक खूप छान वाचला. तुमचा आवाज खूप छान आहे. थँक्यू मॅडम. आपण पुढे जाऊया. तर इथे भगवंत काय सांगता आहेत, की न तद्भासते सूर्य, म्हणजे सूर्य, न शाशंको न पावका. म्हणजे असं जे परमधाम आहे, आपण आता पाहिलं की अशा ठिकाणी जायचं आहे, त्या परम भगवंताला, त्या पुरुषाला आपल्याला शरण जायचं आहे. आणि असं ठिकाण की जिथनं आपल्याला पुन्हा कुठे दुसरीकडे काही शोधायची गरज नाही, जिथे शाश्वत आनंद आहे, तिथे परमानंद आहे. मग ते ठिकाण कसं आहे? मग ते ठिकाण असं आहे की जिथे कुठल्याही सूर्याची, चंद्राच्या प्रकाशाची, त्याच्यानंतर लाईट, ट्यूबलाईट, बॅटरी, कुठल्याही LED कशाची गरज नाही. तो आहे की तो स्वयंप्रकाशित असं ते स्थान आहे. मग ते स्वयंप्रकाशित असं स्थान आहे, म्हणजे कुठलं, तर आपण गोलोका चार्ट पाहिलेला आहे, बरोबर? तर ते ब्रह्मांड, ते डोळ्यासमोर जरा गोलोका चार्ट आणला तर तुमच्या लक्षात येईल की आपलं जे ब्रह्मांड जे आहे ते बरोबर त्याच्यामध्ये अंधार आहे आणि तिथे चंद्राचा किंवा सूर्याचा प्रकाश आहे किंवा ते प्रकाशित करतं. पण जेव्हा आपण ब्रह्मांडाच्या बाहेर जातो, जेव्हा आपण ते जे आहे त्याला ब्रह्मज्योती असं म्हटलेलं आहे आणि ब्रह्मज्योती हे स्वयंप्रकाशित आहे. मग स्वयंप्रकाशित म्हणजे कोणाचा प्रकाश? तर भगवंताचं तेजच इतकं आहे की ते तेज उत्सर्जित होतं, तर तो प्रकाश जो आहे, आपण 11व्या अध्यायात पाहिलं होतं की भगवंताचा प्रकाश कसा आहे, की जेव्हा हजारो लाखो सूर्य एका वेळी प्रकाशमान होतात,
उदयास येतात तर कदाचित ते तेज त्या तेजाची बरोबरी करू शकतो. भगवंताचं जे उत्सर्जित झालेले त्याचे असं हे ब्रह्मज्योतिर आहे की जिथे अंधकार नाही, ते कायमच स्वयंप्रकाशित असं भगवंताचं ते उत्सर्जित झालेलं तेज आहे. त्याच्याने ते प्रकाशमान असतं, दिव्य असं ते जग आहे. आणि मग त्या धामाला पोहोचल्यानंतर पुन्हा भगवत धामामध्ये भौतिक जगामध्ये एंट्री नाही म्हणजे परत यायची गरज नाही. तिथेच तुम्ही राहतात. तिथेच तो शाश्वत आनंद जो आहे त्याची अनुभूती घेतात. मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. हा, माताजी वाचताय का मी वाचू? हो, वाचते मी. वाचा. ममैवांशो जीवलोके जीवभूत सनातनः मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. जय माता. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत. बद्ध जीवनामुळे ते मनसहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे भगवंत काय सांगत आहेत, मामई वंश जीवलोके, म्हणजे बघा पुन्हा भगवंतांनी त्यांचं आणि आपलं नातं जे आहे, आपला आणि भगवंताचा संबंध जो आहे प्रस्थापित केलेला आहे, की हे जे बद्ध जीव जे आहेत हे माझेच सनातन अंश आहेत. म्हणजे आपण भगवंताचे अंश आहोत हे पुन्हा एकदा त्या परमपुरुषाने, पुरुषोत्तम भगवंतांनी आज आपल्याला सांगितलेलं आहे. मग म्हणजे काय, त्याच्यासाठी इथे आपल्याला एक छोटस उदाहरण आहे बघा, की आपल्या जर कुठे आगीची ठिणगी असते बघा, तर आगीची ठिणगी कशी असते की ती बाजूला जरी झाली त्या याच्यापासून तरी त्याचा दाह तसाच असतो, किंवा तोच सेम गुणधर्म कॅरी करतो. किंवा दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर आपण वेल्डिंग करतो बघा, तो वेल्डिंगचा स्पार्क कसा असतो, आपण जर बाजूने जात असू आणि जर कुठे वेल्डिंग होत असेल तर त्याच्यातनं जी उष्णता किंवा जो तो चटका बसतो तो तसाच ते एखादी तो स्पार्क बाहेर आला आणि आपल्याला जरी लागला तरी म्हणजे सेम गुणधर्म कॅरी करतो. किंवा महासागर आहे, समुद्र आहे, आणि त्या समुद्रातनं मी चमचाभर पाणी बाहेर काढलं तर ते समुद्राचे जे क्षार जे आहेत ते क्षारयुक्त खारट असं जे पाणी जे आहे, तर तीच चव त्या चमचाभर पाण्यात पण राहणार आहे की नाही, किंवा मी बाजूला काढलं म्हणून त्याचे गुणधर्म किंवा त्याची चव जी आहे, मूळ चव किंवा त्याच्यातले क्षार कमी होणार आहेत का, त्याच्यातला खारटपणा कमी होणार आहे. तसंच आपण भगवंताचे अंश आहोत, त्यामुळे आपण तितकेच शुद्ध दिव्य असं ब्रह्म स्वरूप आहे. आपल्या आत्म्याला ब्रह्म म्हटलेलं आहे, ते त्याच्यासाठीच म्हटलेलं आहे. आणि आत्म्याचा गुणधर्म काय आहे, वैशिष्ट्य काय आहे, की अध्यात्म, भगवंताचा सेवक असणं, नित्य सेवक असणं, नित्य उपासना करणं, सेवा करणं हा त्याचा स्थायी भाव आहे. पण काय झालं आहे की आपण ह्या प्रकृतीच्या संपर्कात आलेलो आहोत, आणि ह्या प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे ह्या काय झाले आहे की आपलं त्या 3 गुणांमध्ये त्या प्रकृतीचे ते वैशिष्ट्य जे आहेत, जे गुणधर्म जे आहेत, ते गुणधर्म ती वैशिष्ट्य कुठेतरी आपल्या आत्म्याला त्याचं आवरण तयार झालेलं आहे किंवा त्याच्यामध्ये आपण अडकलेलो आहोत. आणि म्हणून आपल्या आत्म्याला आपण बद्ध आत्मा असं म्हणतो. आणि मग त्या बद्ध जीवामुळे आपला आत्मा हा बद्ध जीव झालेला आहे, आणि मग त्याला तो संघर्ष करतो याच्यातनं बाहेर काय. मग तो कशाशी संघर्ष करतो आहे, तर मनासह 5 इंद्रिय अशा 6 गोष्टींची तो खूप दुष्कर असा कठीण असा संघर्ष करतो आहे. मनाचा वेग तर आपल्याला माहिती आहे, 9 लाख मैल्स पर सेकंद. त्याला कंट्रोल मध्ये आणणं हे साक्षात अर्जुनाने सुद्धा भगवंताला प्रश्न विचारलेला आहे, मी मनाला कसं कंट्रोल मध्ये आणू. आणि त्याच्यानंतर आपले 5 इंद्रिय तर आहेच. 5 घोडे, तो आपला रथ जर तुमच्या डोळ्यासमोर येत असेल तर 5 इंद्रिय हे 5 घोड्यांसारखे आहेत. सैरा वैरा इकडनं तिकडनं धावता आहेत, जर मन आपल्या नियंत्रणाखाली नसेल तर. तर अशा सगळ्या गोष्टींना कंट्रोल मध्ये आणणं म्हणजे ह्या आपल्या जीवाचा, आत्म्याचा खरा संघर्ष आहे. आणि हे भगवंतांनी इथे सांगितलेलं आहे. आणि तो संघर्ष करता करता काय होतंय आपण बघूया. माताजी हा श्लोक वाचताल की मी वाचू? शरीरे यदवाप्नोति
यच्चाप्युत्कामतीश्वरः गृहीत्वैत्वाणि संयाति वायुर्गन्धानिवाशया. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी हे पण वाचा. हरे कृष्ण. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषय समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपण पाहिलं की त्याच्या हे श्लोकच्या आधी आपण एक उदाहरण बघूया की बघा आपल्याला एखादं आपण रस्त्याने जात असू, इस्पेशली उन्हाळ्यामध्ये तर चाफ्याचा, मोगऱ्याचा असा गंध पसरलेला असतो मार्केटमध्ये, म्हणजे फुल मार्केटमध्ये गेलं तर. तर तो फुलाचा गंध म्हणजे तो कुठेतरी ती फुलवाली असते किंवा ते फुलं विकायला असतात ते, आणि आपण तिकडनं बाजूने जरी जात असतो तरी तो चाफ्याचा सुवास, मोगऱ्याचा सुवास, गुलाब असेल तो गुलाबाचा असा असा दरवळत जातो. तो कशामुळे? तो हवेमुळे तो सुगंध आपल्यापर्यंत पोहोचतो आणि जसं जसं आपण पुढे जातो मग तो नंतर नाहीसा होतो. तशाच प्रमाणे किंवा त्याचप्रमाणे जसा एखादा वायू एखादा गंध किंवा आपल्या बरोबर घेऊन जातो, तसाच आपला हा जो जीवात्मा आहे, जेव्हा आपण शरीराचा त्याग करतो, ज्याला आपण मृत्यू असं म्हणतो, भगवंतांनी मूर्तिमंत मृत्यू म्हटलेला आहे, आपण मृत्यू म्हणतो. तर जो जीव जो आहे तर आपल्या बरोबर एका देहातून, म्हणजे आपण आता जे शरीर धारण केलेलं आहे तर त्या शरीरामध्ये असलेले काही गोष्टी, काही गुण जे आहेत ते तो घेऊन जातो आणि जेव्हा दुसऱ्या देहामध्ये जातो तेव्हा ते जे दुसऱ्या शरीराचे गुण धारण करायचा तो प्रयत्न करतो, पहिल्या शरीराचा त्याग करून. मग आता याच्यासाठी आपल्याला अजून एक हे आहे की आता आपण मानवी शरीर आहे, बरोबर? तर मानवी शरीर आहे तर मानवी शरीराचे 5ही इंद्रिये सक्रिय आहेत आणि मग त्या इंद्रिय विषय असतील, त्या भावना, ते सगळं ज्या काही इच्छा, आकांक्षा, ते सगळं घेऊन आपण पुढे जातो आहोत. आणि मग पुढचा जन्म जर आपल्याला मनुष्याचा नाही मिळाला, सपोज आपल्याला एका मांजरीचा जन्म मिळाला किंवा एका प्राण्याचा, कुत्र्याचा, कोणाचाही जन्म मिळाला, तर मग त्या प्राण्याचं, त्या कुत्र्याचं कुठलं इंद्रिय जास्त प्रभावी आहे किंवा जास्त कार्यशाली आहे, तर त्याचा उपभोग आपलं शरीर घेतं. घेऊन जातो आपण हे सगळं, ह्या इच्छा, आकांक्षा, पण नंतर जेव्हा ते शरीर धारण करतो, दुसरं शरीर धारण करतो, मग ते इंद्रिय विषय किंवा तो त्या इंद्रियांचा तो उपभोग घेतो. असं इथे भगवंत सांगता आहेत. मग आपल्याला बरोबर अजून आपण काय घेऊन जातो, तर मन, चित्त, बुद्धी, अहंकार याच्यावर आपण जे काही संस्कार करतो आहोत ह्या जन्मामध्ये, तर ते जास्त महत्वाचं आहे. तर त्या गोष्टी सुद्धा आपण घेऊन जात असतो आणि आपण एका पहिल्या शरीरातले जे काही गुणधर्म आहेत किंवा तर त्या त्या इच्छा, आकांक्षा, ते प्रलोभन, ती सुद्धा आपण घेऊन जात असतो. आणि मग दुसरं शरीर धारण केल्यानंतर मग कालांतराने जसं जसं पुढे जाऊ तो अरोमा, तो फुलाचा गंध जो आहे तो नाहीसा होतो, तसं तसं मग आपण त्या नवीन शरीर जेव्हा धारण करतो तर त्या नवीन शरीराच्या इंद्रियांचा आपला आत्मा उपभोग घेतो किंवा त्याला त्या इंद्रियांची त्याला सवय होते. आणि म्हणून भगवंत नेहमी सांगतात की म्हणून आपल्याला राजविद्या, राजगुह्य, आपल्याला 9वा जो अध्याय जो होता त्याच्यासाठीच होता की आपल्याला म्हणून भगवंताची भक्ती, भगवंताचं नामस्मरण, अध्ययन, ग्रंथांचा अभ्यास, वेदांचा अभ्यास याच्यासाठी की जेणेकरून आपण ह्या गोष्टी सुद्धा घेऊन जाऊ आणि पुढच्या जन्मात सुद्धा आपण आपल्याला भक्ती मार्ग जो आहे तो लक्षात राहील किंवा आपण त्याच्यामध्ये अजून सातत्याने जसे ह्या जन्मात प्रयत्न केले तसे पुढच्या जन्मातही आपण करू शकू. आणि मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्णा. माताजी. उत्क्रामन्तं स्थितं वापि
भुञ्जानौ वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही, परंतु ज्याला ज्ञान चक्षु आहे तो हे सर्व काही पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपण पाहिलं की आपला जन्म मृत्यू हो की नाही, म्हणजे एखादा आत्मा एखादा जीव देह कसा त्याग करतो, तर हे सामान्य लोक किंवा ज्यांचा मूर्ख लोक इथं म्हटलेलं आहे की म्हणजे जे ह्या भौतिक गोष्टींमध्येच अडकलेले आहेत या तर ज्यांच्याकडे ज्ञानचक्षु नाही आहेत तर ते लोक हे पाहू शकत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला इथे एक उदाहरण आहे बघा, की वरच्या चित्रामध्ये इथे 2 चित्र आहेत. तर ह्या वरच्या चित्रामध्ये जर तुम्ही पाहाल तर एक अशी छान गाडी आहे आणि तो त्या गाडीमधला जो गाडीचा जो ओनर आहे, मालक आहे, तो डोक्याला हात लावून काहीतरी शोधतो आहे किंवा काहीतरी बघतो आहे. आता झालं असं, की तो छान असा मस्त गाडी आहे, Mercedes वगैरे आहे, Audi वगैरे आहे आणि तो चालला आहे रस्त्याने. आणि एकदा रस्त्यात अचानक गाडी बंद पडली. तो गाडीतनं उतरला आणि छान बोनेट ओपन केलंय आणि पण काही समजत नाहीये. नुसतं बोनेट ओपन केलंय आणि इकडे-तिकडे बघतो आहे. मग काय गाडी तर चालायला हवी. त्याला काही कारण कळत नाहीये. मग त्याने मेकॅनिकला फोन केला. आता हा खालच्या चित्रात बघा. मेकॅनिक असा आहे, की त्याची काही गाडी नाही. तो एका गॅरेजमध्ये काम करतो आहे. पण त्याला त्या गाड्यांचं ज्ञान आहे. त्यामुळे जेव्हा बघता क्षणीच त्याला कळलं, की गाडी जास्त गरम झाली आहे म्हणून बंद पडली आहे किंवा अजून कुठे काय झालं आहे म्हणून बंद पडली आहे. काय आणि त्याने ती गाडी आला, ती गाडीचा स्टार्ट केलं, ते जे काही आहे ते रिपेअर केलं आणि गाडी स्टार्ट केली. त्याला लगेच समजलं, की गाडी का बंद पडली. म्हणजे ते चक्षु, ते ज्ञान त्याच्याकडे आहे. म्हणून त्याला समजलं, की ती गाडी का बंद पडली. त्याचप्रमाणे जो जो ज्ञान चक्षूंनी बघतो म्हणजे जसे ह्या इंजिनिअरकडे, मेकॅनिकल इंजिनिअरकडे जसं ज्ञान होतं, त्या गाडीबद्दल ज्ञान होतं, त्या इंजिनचं ज्ञान होतं आणि म्हणून तो समजू शकला, की त्या इंजिनमध्ये काय डिफॉल्ट आहे आणि तो त्याने बाजूला काढला आणि गाडी स्टार्ट केली. त्याचप्रमाणे आपण जेव्हा आध्यात्मिक ज्ञान घेतो किंवा आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो, ज्ञानचक्षु जेव्हा आपले उघडतात, तेव्हाच आपल्याला समजू शकतं, की एक देहाचा त्याग आपला आत्मा देहाचा कसा त्याग करतो, ते जाणू शकतात, ते पाहू शकतात. पण ज्यांच्याकडे ते ज्ञान नाही किंवा ज्ञानचक्षु बंद आहेत, ते हे असं काहीही पाहू शकत नाही. मग त्या गाडीच्या ओनरसारखे असे डोक्याला हात लावून ह्या सगळ्या गोष्टी बघत राहतात. मग हे असे ज्ञानचक्षु कोणाचे उघडलेले असतात ते पण आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. 15.12 अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे आत्मसाक्षात्कारी योगीजन आहेत, की म्हणजे ज्यांनी आध्यात्मिक प्रगती केलेली आहे. मग ती आध्यात्मिक प्रगती सोपी नाहीये. त्याच्यासाठी आता आपल्याला माहिती आहे, की आपल्याला अनासक्त व्हायचं आहे, प्रलोभनांचा त्याग करायचा आहे, कर्मफळाचा त्याग करायचा आहे, भगवंताशी संलग्न व्हायचं आहे, भगवंताशी अनुसंधान साधण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पार करू, तेव्हा आत्मसाक्षात्कार किंवा ज्ञानचक्षु उघडल्यानंतर आपल्याला आपल्या आतमध्ये स्थित असलेल्या परमात्म्याचं आपल्याला दर्शन होणार आहे. तर असे जे योगीजन आहेत ते स्पष्टपणे पाहू शकतात. कारण त्यांचं मन विकसित आहे. मन विकसित आहे म्हणजे मन नियंत्रणाखाली आहे. त्यामुळे जे बुद्धी, जे आत्मा सांगत आहे त्या पद्धतीने मनाची त्या इंद्रियांची कृती होती आहे आणि त्यामुळे ते ह्या सगळ्या गोष्टी छान पद्धतीने पाहू शकत आहेत. पण ज्यांचं मन अविकसित आहे, ज्यांचं मुळात मनच नियंत्रणाखाली नाही, इंद्रिय नियंत्रणाखाली नाही, तर त्यांच्यासाठी आत्मसाक्षात्कार किंवा काय कितीही प्रयत्न केले तरी ते हे जाणू शकत नाहीत किंवा ते हे समजू सुद्धा शकत नाहीत. मग पुन्हा एकदा भगवंत सांगत आहेत, की
या ब्रह्मांडाच्या मधल्या जो सृष्टीमधला हा जो अंधकार आहे ते नाहीसं करणारं सूर्यचं जे तेज आहे किंवा ते चंद्राचं किंवा अग्नीचं जे तेज आहे, तर सूर्याचं तेज किती प्रखर असतं, तसंच चंद्राचं किती शांत आणि असं आल्हाददायक असं तेज असतं की नाही. तर असं दोन्ही म्हणजे एकीकडे प्रखर असेल, एकीकडे शांत असं आल्हाददायक आनंद वाटून जाणारं मनाचा कारक म्हणतात आपण चंद्राला. कारण ते त्याच्याकडे बघितलं कीच आपल्याला शांत आणि छान वाटतं. तर असं जे हे तेज जे आहे, ते दोन्ही प्रकारचे हे भगवंतापासूनच उत्सर्जित होत आहेत. म्हणजे ते जे तेज जे आहे त्यांचं जे तर तिथे त्या भगवंताच्याच अभिव्यक्ती किंवा शक्तीचा तो अ, विस्तार आहे, असं इथे आपल्याला सांगता आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया, की आपल्या शरीरामध्ये भगवंतांचं किंवा आपल्या या जीवसृष्टीमध्ये नेमकं ते पालन-पोषण करतात म्हणजे काय करतात? तर इथून पुढचे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा पुष्णामि चौषधिः सर्वाः सोमो भूत्वा रसात्मकः. हरे हरे कृष्ण. कृष्ण. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थिर राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला इथे माहिती आहे, की भगवंता आपली म्हणजे कुठल्याही ग्रहलोक आपली कक्षा सोडत नाहीत किंवा आपण पाहिलेलं आहे, की हे जे ब्रह्मांड जे आहे आणि यातलं जे ग्रहमंडल आहे, ग्रहलोक जे आहे, तर ते एका मोत्यांची सर अशी उपमा दिलेली आहे, की मोत्यांची माळ कशी असते. तर आपल्याला वरचे मोती दिसतात, पण त्या ज्या धाग्याने ती सर जी एकसंध केलेली आहे, तो धागा दिसतो का आपल्याला? तसंच हे ब्रह्मांड जे आहे, ह्या प्रत्येक ब्रह्मांडामध्ये स्थित असलेल्या ग्रहामध्ये भगवंत आहेत. तिथे भगवंत स्थित आहेत आणि म्हणून भगवंताची शक्ती आहे, ज्याला आपण गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतो. ती भगवंताच्या संकर्षण शक्तीचा विस्तार आहे. तर ती त्याच्या आतमध्ये आहे म्हणून ते आपली कक्षा, आपली जागा सोडत नाहीत आणि म्हणून ते छान एका मोत्याच्या सरप्रमाणे असे ते त्या याच्यामध्ये बांधून राहिलेले आहेत. आणि आपली कक्षा तर ते सोडत नाहीत. आणि मग ह्या ब्रह्मांडामध्ये असलेले चंद्र किंवा सूर्य ते जर प्रकाश उत्सर्जित करतात किंवा त्यातला चंद्राचा जो प्रकाश आहे, तर त्याचं कार्य काय आहे किंवा त्याचं काम काय आहे? तर आपल्यामध्ये जी शेती हा जो आपल्या 4 समाजामधले 4 जे कर्म आहेत, की ब्राह्मण कर्म आहे, क्षत्रिय, त्याच्यानंतर वैश्य कर्मामध्ये काय आहे, की जे शेती आपण करतो, आपण अन्नधान्य पिकवण्यासाठी, तर ते जे शेती करण्यासाठी किंवा ती जी आपण जेव्हा बीज लावतो किंवा ते धान्य पिकवण्यासाठी, ते लागण्यासाठी जो प्रकाश जो आहे, तो प्रकाश हा पासून मिळतो. मग तो नुसता प्रकाश देतात का नाही, तर त्या प्रकाशाद्वारे आपल्याला त्याच्यातल्या रसग्रंथी ज्या आवश्यक आहेत आपल्या जीवनाला, त्याचा ते पुरवठा करतात. आपल्याला प्रकाश संश्लेषण क्रिया ही माहिती आहे. आपण शिकलेलो आहोत सायन्समध्ये. तर हा त्यातलाच एक प्रकार आहे, की भगवंत जे प्रकाश ग्रहण सॉरी त्या वनस्पती प्रकाश ग्रहण करतात. मग ते तिथे कुठली शक्ती आहे किंवा कोण कार्यरत आहे? तर तिथे सुद्धा भगवंत कार्यरत आहेत आणि त्याच्याद्वारेच आपल्याला त्या अन्नधान्याद्वारे पोषण मूल्य मिळत असतं. तर ती पोषण मूल्य तयार करण्याचं, उत्पन्न करण्याचं काम कोण करत आहे? तर तिथे सुद्धा भगवंत आहेत. त्यांच्याच अभिव्यक्ती आहेत, त्यांच्याच शक्तीचा विस्तार आहे. आणि मग आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापानसमायुक्तः पचामन्ये चतुर्विधम्. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व आपण वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपल्याला एक श्लोक आपल्याला माहिती आहे. त्या श्लोकातली एक ओळ अशी आहे, की उदरभरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म
आपण जे अन्न ग्रहण करतो तर ते फक्त पोटभरीसाठी आहे का? उदरभरण नोहे. म्हणजे ते फक्त पोट भरायचं आहे म्हणून आहे का? तर नाही. जाणीचे यज्ञ कर्म. ते एक यज्ञ कर्म आहे. प्रत्येक यज्ञामध्ये आपण आहुती देतो, बरोबर? तसंच आता आपल्या जठरामध्ये, जठराग्नीमध्ये कोण स्थित आहे? तर भगवंता. आपल्याला जठराग्नी, अग्नी काय आहे? तेज. तेजाची प्रतिकृती, बरोबर? अग्नी, आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. आपल्या जठरामध्ये जो अग्नी प्रदीप्तमान आहे, ते जे तेज प्रदीप्तमान आहे, तर त्याला आपण आहुती कसली द्यायची आहे? तर आपण जे सात्विक अन्न, आणि म्हणून सात्विक अन्न ग्रहण करायचं. आणि सात्विक अन्न का ग्रहण करायचं? कारण की उदरभरण नोहे जाणीचे यज्ञ कर्म. ते एक यज्ञ कर्म आहे आणि म्हणून आपल्याला सात्विक अन्न ग्रहण करायचं आहे. आणि जेव्हा सात्विक अन्न आपण म्हणजे कुठलंही अन्न ग्रहण करतो तेव्हा बघा अन्न पचनाचं काम आपल्याला त्या आपल्या जठरामध्ये प्रदीप्तमान असलेला अग्नी जो असतो तो आपण जो श्वास आणि उश्वास श्वास घेतो, उश्वास सोडतो, प्राणवायू आणि अपानवायू, तर ह्याच्या मदतीने त्या अन्नाचं पचन होत असतं. म्हणजे आपल्याला बघा की आपल्या शरीराचं पालन पोषण भगवंत करतात. म्हणजे नेमकं काय करतात? तर ते ह्या श्लोकामध्ये आहे की आपण जे काही अन्न पदार्थ खातो आहोत, त्याच्यात 4 प्रकारचे आपण पदार्थ खात असतो. एक आपण भाकरी पोळी सारखे चावून खाण्याचे पदार्थ खात असतो किंवा आपण उसासारखे तेच चोखून असे खाण्याचे पदार्थ खात असतो, चटणी सारखे पदार्थ खात असतो, भाजी, अ, वरण, आमटी, ताक सारखे पातळ जे पिण्याचे जे पदार्थ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपण ग्रहण करत असतो. तर त्या वेगवेगळ्या पदार्थांच्या अन्नाचं पचन करायचं काम जे आहे ते इथे ते करण्याची शक्ती किंवा ते करण्याचं काम जे आहे तिथे सुद्धा भगवंतांचीच अभिव्यक्ती, भगवंतांचीच शक्ती तिथे कार्यरत आहे. आणि मग आपल्याला त्यामुळे काय होतं की ते पचन जर व्यवस्थित झालं तर आपल्याला रसग्रंथी मिळत आहेत. त्याच्यानंतर आपल्या शरीराचं भरण पोषण होतं आहे, पालन पोषण होतं आहे आणि अजून काय होतं आहे ते पण बघूया आपण. हरे कृष्ण माताजी. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तस्मृतिर्ज्ञानमपोहनञ्च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्वेदविदेव चाहम्. हरे हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांताचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या अन्नाचं पचन होतं आहे, जे अन्न ग्रहण करतो आहे त्याच्यापासून ज्या अनेक उती उत्पन्न होत असतात, तर मग त्याच्यापासूनच आपल्या त्या उती विकसित होत असतात. मग त्या कुठल्या आपल्या बुद्धिपटलावर असतील आणि मग तिथेच आपल्या स्मृती आहेत, विस्मृती आहेत, नवीन नवीन ज्ञान घेण्याची उत्कंठा, सात्विक गुण, सात्विक विचार तिथे त्याची उत्पत्ती होती आहे. त्यामुळे नवीन नवीन ज्ञान, कोण आहे भगवंत, काय आहे, की हे जाणून घेण्याची इच्छा, जी हे विचार जे आहे, जे निर्मिती जी होती आहे, तर ती कशामुळे होते आहे की जे आपण अन्न ग्रहण करतो आहोत, आपण सात्विक अन्न ग्रहण केलं तर सात्विक विचार, त्याच्या शुद्ध विचार, मग शुद्ध विचारांमध्ये काय येतं की मी कोण आहे, प्रश्नचिन्ह आहे, भगवंत कोण आहे, प्रश्नचिन्ह आहे. जिथे प्रश्न आहे तिथे उत्तर शोधण्याची उत्कंठा तयार होते आणि निश्चितच आपण मग त्या वेदाध्ययनाच्या ग्रंथांच्या आपण अभ्यासाला लागतो, अध्ययनाला लागतो आणि मग आपण मग ज्या वेदांचा, ज्या ग्रंथांचा आपण अभ्यास करणार आहोत, मग त्या वेदांचा संकलक किंवा त्या वेदांमध्ये ज्ञान म्हणजे भगवंत आपल्याला जर आपल्याकडे आज भगवंत जर कुठल्या स्वरूपात असतील तर ते वाङ्मयीन स्वरूपात आहेत. वाङ्मयीन स्वरूपामध्ये म्हणजे आपल्याकडे भागवतम आहे, आपल्याकडे भगवद्गीता आहे, आपल्याकडे अनेक उपनिषद आहेत, पद्मपुराण आहे, वेगवेगळे पुराणं आहेत. हे जे वेदांत संकलन आहे, हे ग्रंथांचं संकलन जे आहे, की ह्या स्वरूपामध्ये भगवंत आपल्या जवळ आहेत, आपल्या जवळ स्थित आहेत. वाङ्मयीन स्वरूपामध्ये ते आपल्यामध्ये आहेत. आणि त्याचबरोबर
ते आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये स्थित आहे. आपल्या सगळ्यांच्या हृदयात स्थित आहे हे तर आपल्याला आपण पाहिलेलं आहे, की आपल्या शरीर जे आहे ते 4 गोष्टींमुळे आपलं शरीर बनलेलं आहे. त्या 4 संयोगांमुळे बनलेलं आहे. मग तिथे आपलं स्थूल शरीर आहे, सूक्ष्म शरीर आहे, आत्मा आहे आणि परमात्मा आहे. त्या आत्म्याचं अस्तित्व परमात्म्यामुळे आहे आणि आत्मा आणि परमात्म्यामुळे आपल्या शरीराचं अस्तित्व आहे. मग ते स्थूल शरीर असेल, सूक्ष्म शरीर असेल. हो की नाही? तर हे सगळं जे आहे, की भगवंत इथे सुद्धा म्हणजे आपल्या शरीराचं पालन-पोषण, की अन्न पचवण्यापासून त्याच्यानंतर वेगवेगळ्या विचारांचं स्मृती, विस्मृती जे ज्ञान ग्रहण करतो आहे, ते ज्ञान ग्रहण करण्यासाठी जी मिळणारी आकलन शक्ती आहे किंवा ते सगळं सामर्थ्य ते सगळं आपल्याला भगवंतापासूनच मिळतं आहे. तो आपल्यामध्ये स्थित असलेला भगवंत जो आहे आणि म्हणून आपण नेहमी म्हणतो, की अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया. म्हणजे मला अज्ञानाचा बाजूला सरून ते जे ज्ञानरूपी प्रकाश किंवा तो मला पडू देत किंवा मला ते समजू दे काय ज्ञान आहे. तर हे सगळं जे आहे मग त्या ज्ञानामध्ये, त्या वेदांतामध्येही मी आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. म्हणजे पुन्हा यत्र तत्र सर्वत्र भगवंत आपलं पालन-पोषण करण्यासाठी कसे आपल्या आजूबाजूला आहेत. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माताजी दोन्ही वाचू का? हो, दोन्ही वाचा. हरे कृष्ण. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत आहेत आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. 15.17 या दोन व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि त्रिलोकामध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता पुन्हा संबंध, अभ्युदय, प्रयोजन. आपलं प्रत्येक अध्यायामध्ये भगवंत कुठल्या तरी वेगवेगळ्या स्वरूपात सांगत असतात. मग आता आपण आध्यात्मिक भौतिक प्रकृती ऐकलेली आहे, परा अपरा ऐकलेलं आहे, क्षय अक्षय, क्षरा अक्षर अशी ऐकलेली आहे. तसं आता इथे आहे च्युत अच्युत. च्युत म्हणजे क्षर, म्हणजे जी भौतिक प्रकृती आहे आणि जी अक्षर, जी अव्ययी आहे, जी सनातन आहे, जी शाश्वत आहे, अशी अक्षर अच्युत प्रकृती म्हणजेच आध्यात्मिक जग. तर अशा 2 वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकृती आहेत. आणि मग ह्या दोन्ही प्रकृतींच्या व्यतिरिक्त अजून एक आहे, अशी जी एक शक्ती आहे, एक काय म्हणू शकतो आपण, एक परमपुरुष आहे, पुरुषात्मा आहे. तर ते कोण आहेत? तर आपले भगवान श्रीकृष्ण आहेत. ते अव्ययी भगवंत आहेत आणि ते ह्या तिन्ही लोकांमध्ये सर्वत्र प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत आणि त्याच्यानुसार त्यांचं ते तिथे राहून ते त्यांचं पालन पोषण करत आहेत. आजच्या अध्यायात आपण पाहिलं, की आपण नेहमी वाचत असतो, की भगवंत पालन पोषण करत असतात, पालन पोषण करतात. म्हणजे नेमकं काय करतात? त्यांचं प्रोफाईल नेमका काय आहे? तर तो आपल्याला आजच्या 15व्या अध्यायात आपल्याला समजतो, की भगवंत आपलं कसं पालन पोषण करतात ते. मग आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माताजी. यस्मात् अक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदामध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपला भगवान प्रयोजन काय आहे? की अभ्युदय आणि मग प्रयोजन असतं की नाही. मग आपण भगवंत हे आपल्या पालन पोषण करत आहेत. मग आपल्याला भगवंतांचं. हरे कृष्ण. तुमचा माईक चालू आहे का? हरे कृष्ण. तर आता सगळ्यांनी 1 मिनिट आपला माईक थोडा सगळ्यांनी बंद ठेवा, म्हणजे डिस्टर्ब होणार नाही. मग इथे काय सांगता आहेत, की ह्या अक्षर किंवा क्षर ज्याला च्युत अच्युत अशी जी प्रकृती आहे, तर ह्या सगळ्यांमध्ये श्रेष्ठ असा परमात्मा म्हणून त्यांना पुरुषोत्तम भगवान असं म्हटलेलं आहे. उत्तम असा पुरुष. आणि म्हणून आजच्या आपल्या अध्यायाचं नाव काय आहे?
पुरुषोत्तम योग, उत्तम असा पुरुष, हो की नाही? आणि मग भगवंत ह्या पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे आणि आपण सुद्धा त्यांची पुरुषोत्तम भगवान आणि परमात्मा म्हणूनच त्यांची भक्ती केली पाहिजे किंवा त्यांना आपण त्यांची पूजा अर्चा केली पाहिजे. मग वेगवेगळ्या पद्धती असतील. आपल्याला भक्तीचे 9 प्रकार शिकलेलो आहोत, नवविधा भक्ती शिकलेलो आहोत, हो की नाही? आपल्याला आणि कलियुगात तर फार सोपं सांगितलेलं आहे यज्ञ कर्म, नामजप, नामाची कास धरली की झालं. आपल्याला बाकी त्याच्याशिवाय दुसरा कुठलाही तरणोपाय नाही आहे. त्यामुळे हे सगळं आपल्याला त्यांना डोळ्यासमोर ठेवून पुरुषोत्तम भगवान म्हणून त्यांचे आपल्याला नाम करायचं आहे किंवा 16 अक्षरी मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. आपण हरे कृष्ण माताजी. कृष्ण. यो मामेवमसम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविज भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपल्याला पुन्हा आपल्याला इथं अभ्युदय आहे की जो संशय रहित म्हणजे कुठल्याही मनामध्ये किंतु पण परंतु नाही आणि ज्यांनी भगवंताला पुरुषोत्तम भगवान असं मानलेलं आहे की म्हणजे दृढ निश्चय आहे, संपूर्ण श्रद्धा आहे, विश्वास आहे आणि अशा पद्धतीने जो भगवंताच्या भक्तीमध्ये संलग्न आहे तो निश्चितच एकाग्र चित्ताने अनासक्त होऊन भगवंताची भक्ती करू शकतो किंवा भक्ती मार्गाच्या ज्या एक पायऱ्या ज्या आहेत 9 पायऱ्या आपण शिकलो तर त्याच्यामध्ये प्रगती करू शकतो असं इथे भगवंत सांगत आहेत. आणि म्हणजे आपण संबंध, अभ्युदय, प्रयोजन ह्या 3 गोष्टी ज्या आहेत त्या पुन्हा एकदा नव्याने आपण आजच्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेल्या आहेत आणि त्या पाहिल्या. आणि जो हे जाणतो मग पुन्हा एकदा सांगता आहेत की हे निष्पाप अर्जुना हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि जो मी आता तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. म्हणजे ज्याला हे मान्य आहे किंवा ज्याला हे कुठलाही पण परंतु किंतु कुठल्याही मनामध्ये संशय न बाळगता जो पूर्ण विश्वासाने भगवंताला पुरुषोत्तम भगवान म्हणून त्यांची पूजा अर्चा आराधना करत आहोत, त्यांची उपासना करत आहोत तर त्यांना निश्चितच परमधामाची किंवा वैकुंठ धामाची प्राप्ती आहे. हे पुन्हा आज मी तुला नव्याने सांगितलं आहे आणि जो हे जाणेल तो निश्चितच आत्मसाक्षात्काराच्या आपल्या प्रवासामध्ये किंवा आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढे जाईल असं इथे भगवंत सांगता आहेत. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आपला आजचा अध्याय मध्ये काय होतं की भौतिक जगापासून अलिप्त कसं होणे. भौतिक जग ही एका वटवृक्षाची प्रतिकृती आहे किंवा प्रतिबिंब आहे असं आपण आणि प्रतिबिंब कसलं आहे तर ते आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब आहे जे एका वटवृक्षाप्रमाणे आहे. वटवृक्षाची त्याला उपमा दिलेली आहे. मग आपल्या आत्म्याचं स्थलांतर कसं होतं एका देहातून दुसऱ्या देहामध्ये जाताना तो काय घेऊन जातो, कसा जातो ते आपण आजच्या अध्यायात पाहिलं. मग आपण नेहमी म्हणतो कृष्ण हा आपला पालन पोषण करता आहे. मग पालन पोषण करता म्हणजे नेमकं एक्झॅक्टली तो काय करतो, पालन पोषण म्हणजे काय करतो आपल्या, तर ते आपण आजच्या अध्यायात पाहिलं. आणि पुन्हा एकदा नव्याने वेदांत सूत्रांचं सारांश म्हणजे संबंध, अभ्युदय, प्रयोजन या 3 गोष्टी आज आपण पुन्हा एकदा नव्याने शिकलो आणि इथेच आपला आजचा अध्याय संपला आहे. हरे कृष्ण सगळ्यांना.